वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अरे तुझ्या लक्षात आहे, मी तर विसरूनच गेलो होतो. स्वतःचा वाढदिवस विसरून जायचा आणि मग जर जवळच्या व्यक्तीने त्याची आठवण करून दिली ना, तर त्याची गंमत काहीतरी वेगळीच आहे. हे घ्या. हे काय? मी छोटीशी भेट आणली तुमच्यासाठी. पण मी तर पाहू शकत नाही. ही भेट पाहण्यासारखी नाहीच आहे, मुलं अनुभवण्यासारखी आहे. खूप छान आहे. ही अत्तराची कुपी आहे मी तुमच्यासाठी आणली. समजा मी तुमच्यापासून कधी लांब गेले ना, तर ह्या अत्तराच्या रूपाने मी कायम तुमच्याजवळ राहील. मी तुला आता कधीच लांब जाऊ देणार नाही माझ्यापासून. ए भैरवी, आज तू सुट्टी घे ना, नको जाऊस ऑफिसला. असं नाही करता येणार, खूप काम आहे आज ऑफिसमध्ये. पण मी संध्याकाळी लवकर घरी परत येईल. नक्की? अगदी नक्की. मग आजची संध्याकाळ फक्त माझी, तुझी आणि माझी, अजून दुसरं कोणी नाही. ठीक ठीक आहे. राजा आत्ताच गेला त्याच्या फ्लाईटचं तिकीट बुक करायला. अबा त्याला थांबवता येणार नाही का? कावेरी, आपण काही कमी प्रयत्न केले का? पण आता माझ्या शब्दांनाच किंमत उरलेली नाहीये, तर आता काय हा विषय बोलण्यात काही अर्थ आहे का? काही ना, असा हा विषय सोडून देऊन तरी कसं चालेल अबा? नाही नाही, विषय सोडावा असं मी म्हणत नाहीये. आता हा विषय तुझ्या आणि माझ्या आवाक्यात राहिलेला नाही एवढंच मला म्हणायचं. नेहाच आता या बाबतीत काही करू शकली तर, म्हणजे कदाचित नेहाच्या आणि रियाच्या ओढीनं तो निर्णय बदलू शकेल. काय नेहा, तुला काय वाटतं? कशाच्या बाबतीत? नाही, हेच, राजा न्यूझीलंडला परत जायचं म्हणतोय. त्यांच्या बाबतीत मी काय ठरवणार अबा? ते थांबणार नाहीयेत हे नक्की. आता मी माझ्या मनाची तयारी केली. इतके दिवस मी काढलेच आहेत त्यांच्याशिवाय, आता अजून काही दिवस. अगं पण नेहा अबा, या गोष्टीच्या परिणामांचा आपण जितका विचार करतो तितका विचार त्यांनी सुद्धा केला असेलच ना? मला जरा तो फोन दे. हाताजवळ मोबाईल होता त्या थेरडीच्या, पण घेता नाही आला तिला. एक दिवस हाच मोबाईल नरड्यात घालेन तिच्या, तेव्हा कळेल. कहर केलाय त्या थिरडीनं, उठणं सैतान घुसलाय तिच्या मेंदूत कुणास ठाऊक. म्हणून कमी करत नाही मला छायचं, दिवसभर राबवून घेते, अगदी पिट्ट्या पडतो अंगाचा. असं काय घोडं मारलं होतं मी तिचं, कुणास ठाऊक. हा आता मला मान्य आहे की थोडस छळलं मी,
पण म्हणून इतका त्रास द्यायची काही गरज आहे का? माझं उद्याचं फ्लाईटचं बुकिंग झालंय. शक्य तितक्या लवकर येण्याचा प्रयत्न करेन. अन्न थंड होत आहे, जेवण घ्या. ते हो मी माझ्याकडनं खूप प्रयत्न केला माझं जाणं पुढे ढकलण्याचा, पण मला नाही जमलं. आजच न्यूझीलंडमधल्या डॉक्टरचा फोन आला होता मला. डेल्टाची प्रकृती पुन्हा खालावली आहे, त्यामुळे त्यांनी मला लवकरात लवकर परत बोलावलं. कावेरी, या घरानं आजवर कुणावरही आपली मतं लादलेली नाहीत. हा, आता वडीलकीच्या नात्यानं चार भल्याबुऱ्या गोष्टी सांगितल्या असतील, पण निर्णय घेण्याचा हक्क मारलेला नाही. आबा, तुम्ही असं काय करताय? असा माझ्या विरुद्ध असहकार तुम्ही पुकारू नका प्लीज. तुमचा राग मला बरोबर घेऊन जायचं नाहीये. अबाब, वहिनी तू तरी सांग ना त्यांना. तुझी पाठराखण करावी असं खूप वाटत, पण चुकीच्या गोष्टींसाठी मी जर तुला पाठीशी घातलं ना, तर माझं मन मला कधीही माफ करणार नाही. जानकी, माझं खूप डोकं दुखत आहे ग, जरा बाम दे ना. सावन झालं सगळे साहेब? येस सर. आणि भैरवीला आजच ही टूर डिझाईन करायचं सर. पण भैरवी लवकर गेली आहे घरी. लवकर
का काय विशेष? आज विश्वासचा वाढदिवस आहे म्हणे त्याच्या सेलिब्रेशनसाठी गेली आहे. इथे कुणाचा तरी जीव चाललाय आणि हे करत बसलेस सेलिब्रेशन. आई अहो इथेच तर बाम तुमच्याजवळ. इथे कुठे? अगो बाई या कुशीहून त्या कुशीवरती वळायला लागेल मला बाम घ्यायला. आणि तुझे काय हात मोडले? दे ना बाम तो. अगं हातपाय तर मी मोडेन तुझे आणि मोळी बांधून वाड्याच्या तळघरात फेकून देईन. बरच नावाची जानकी. देतेस ना ग? हो. आई आई अजून काही हवंय तुम्हाला? नाही काही नको. जा बाई जाऊन झोप जा. इतक्या लवकर झोपवलंस त्याला? काय करणार. आजची संध्याकाळ मोठ्या बाळाच्या नावावर आहे ना. भैरवी तू जवळ असलीस ना की खूप सुख मिळत. कोण आला आता? मी बघते. विक्रम सर आलेत. सर तुम्ही आता अचानक? हा म्हणजे काही गोष्टी सांगायच्या टाळल्या तरी समजायच्या तेव्हा समजतातच. म्हणजे काय झालं? अगं एवढी सिरियस होऊ नकोस. विश्वास वाढदिवस आहे ना आज. हे विश्वास, मेनी मेनी अप्रेंटन्स ऑफ द डे. थँक्स. अरे थँक्स काय, नुसतं थँक्स वर नाही मागणार. चला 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 आवरा पटापट रेडी व्हा, आपल्याला बाहेर जायचं आहे. कुठे? कुठे काय, त्याचा वाढदिवस आहे ना, सेलिब्रेट नको करायला. एका हॉटेलमध्ये मी सॉलिड टेबल बुक केलेलं आहे आणि अरेंजमेंट केलेली आहे. चल आवर लवकर चल आणि बाळाला पण घ्या. चल चल. सर पण कशासाठी? कम ऑन यार, गेट रेडी. चल. ए बाम लावला तरी डोकं काही दुखायचं थांबत नाहीये. ते तिकडे गोळ्या आहेत त्या दे. डोके दुखीची कारण पण खूप आहेत ना ग आसपास माझ्या. काय बघतेस काय? गोळी दे.
गोळी घालू का ग थेरडे? बंदूक कुठे ठेवली सांग मला. ए चिचून रे, गोळी दे पटकन, चल जा. करतोय ते चूक आहे की बरोबर मला माहित नाही राजा, पण तुझं न्यूझीलंडला परत न जाणं सगळ्यांच्याच हिताचं आहे आणि आता हा पासपोर्टच त्यासाठी माझी मदत करेल. जाऊ दे, पाणी सुद्धा घेऊन जाते, नाहीतर ती थेरडी पाण्यासाठी सुद्धा पुन्हा पाठवायची. आई आई गो देवा. ठेव तिकडे, सगळं मेलं काम अर्ध्या मनानं करते, गुण कसा यायचा मला. आई अजून काही हवंय का तुम्हाला? आई देवा, नेरे बाबा मला लवकर वरती. ने ने देवा, हिला आत्ताच वर घेऊन जा या थेरडीला. जानकी,